नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आपला आवाज आपली सखींनी डीजे पार्टीचा मनमुराद आनंद लुटला. आपला आवाज आपली सखीच्या वतीने डीजे पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या डीजे पार्टीमध्ये डीजेवर वाजणाऱ्या गाण्यांच्या तालावर असंख्य सखी थिरकल्या. पाहूयात ही डीजे पार्टी. आपला आवाज आपली सखी नेहमीच महिलांसाठी वेगवेगळ्या सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक उपक्रमांचे आयोजन करत असते. रविवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सुट्टीचा दिवस असल्याने सखींसाठी सीझन्स बँक्वेट यमुनानगर येथे दरवर्षीप्रमाणे व्हॅलेंटाईन डे निमित्ताने डीजे पार्टी आणि फॅशन वॉकचे आयोजन करण्यात आले होते. व्हॅलेंटाईन डे असल्याने डीजे पार्टीचा ड्रेस कोड रेड आणि ब्लॅक ठेवण्यात आला होता. डीजेच्या तालावर थिरकण्यासाठी उत्साही असलेल्या सखी डीजे पार्टी सुरू होण्याची आतुरतेने वाट पाहत होत्या. अगदी सकाळपासूनच सखींची डीजे पार्टीसाठी गर्दी जमायला सुरुवात झाली होती. दिवसभरातील डीजे पार्टीला येण्यासाठी पिंपरी, चिंचवड, निगडी, भोसरी आणि सांगवी या भागातील सखींची 5 भागामध्ये विभागणी करण्यात आली होती. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेल्या आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, ॲपल सलॉनच्या संचालिका मंजुश्री साळुंके, नगरसेविका अश्विनी बोबडे, कन्याज मेकअप अकॅडमीच्या संचालिका विद्या खोत, कोरिओग्राफर रणजित कटारिया यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. डीजे पार्टीचे प्रास्ताविक संचालिका संगीता तरडे यांनी केले. तसेच कार्यक्रमाची रूपरेषा समजावून सांगत पार्टीचा आनंद घेण्यासाठी शुभेच्छा दिल्या. आपला आवाज आपली सखीने आयोजित केलेल्या प्रत्येक उपक्रमाला महिला नेहमीच मोठ्या संख्येने उत्साह दाखवत सहभाग नोंदवत असतात. आपला आवाज आपली सखीच्या वतीने प्रत्येक वर्षी महिलांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा भाग म्हणून डीजे पार्टीचे आयोजन केले जाते. दरम्यान आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधींनी रॅम्पवॉकने उपस्थित सखींचे लक्ष वेधून घेतले. यावेळी कन्याज मेकअप अकॅडमीच्या संचालिका विद्या खोत आणि त्यांच्या स्टुडंट्स, मेकअप आर्टिस्ट आणि मॉडेल सखी यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सखीने खूप छान हा प्रोग्राम केलेला आहे, आयोजित केलेला आहे. त्याचा आमच्या नॉर्मल लेडीजसाठीचा खूप छान म्हणजे एन्जॉयमेंट आणि फन एक खूप छान झालेला आहे. आणि एक दिवस आम्हाला आमच्यासाठी स्वतःसाठी काहीतरी वेळ घालवता आला आहे आमच्या फ्रेंड्ससोबत. नमस्ते. आपला आवाज हाक तुमची साथ आमची. खरंच तुम्ही हाक दिल्यामुळे आम्ही साथ देऊ शकलो आणि मला वाटतं ही हाक खूप महत्त्वाची असते. प्रत्येक लेडीज ही आपल्या घरापासून बाहेर पडायला बघते आणि तिला एक स्वतःसाठी स्पेस हवी असते आणि ही स्पेस आपला आवाज चॅनलनी दिले. आपली सखी म्हणजे खरंच कोणाची तरी आपली जवळची सखी वाटते. आणि या कोरोनामुळे आपण खरंच खूप डिस्टर्ब झालेलो होतो. लेडीज घरचं काम आणि यातून कुठेतरी ही डीजे पार्टी खरंच खूप छान वाटलेलं आहे. खूप मज्जा आली, खूप छान वाटलं. थँक्यू व्हेरी मच. आपला आवाज आपली सखी हे जे घरात राहणाऱ्या महिला आहेत, काय म्हणतो आपण त्याला, हाऊसवाईफ, त्यांच्यासाठी खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. कारण त्या कधी मुलांच्या वगैरे कारणांमुळे घराच्या बाहेर जात नाहीत. ह्या कारणामुळे त्या बाहेर येतात, 4 बायकांना भेटतात, त्यांना नवीन काहीतरी बघायला भेटतं. आणि हे जे DJ वगैरे आहे त्याच्यामुळे जे वर्षभराची जी त्यांची थकान असते, जी घरगुती कामां
कामांमुळे किंवा त्याच कामांमुळे आलेली ती जाते. आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं तर आज एक आम्हाला नवीन म्हणजे ह्या वर्षी मॅडमनी चालू केलं की रॅम्प वॉक, त्याच्यामध्ये खूप मजा आली. त्याच्यानंतर एक नवीन कोरिओग्राफर आला होता डान्स हे करायला, त्यामुळे ज्या बायकांना डान्स येत नाही त्यांना असं खूप म्हणजे फील व्हायचं की अरे आम्ही डान्स करू शकत नाही, पण तो कोरिओग्राफर होता त्याच्यामुळे मग त्यांनाही इझिली डान्स करता आला. आणि त्यामुळे सगळ्या बायकांनी अगदी म्हणतात ना सगळ्या एजच्या बायकांनी आणि सगळ्या स्टँडर्डच्या बायकांनी खूप छान एन्जॉय केला. मॅडम आरामापेक्षा आहे ना आजचा जो एन्जॉयमेंट झाला ना तो इतका भारी होता म्हणजे आमच्या आयुष्यातला हा पर्वणीय क्षण होता. म्हणजे ज्या स्त्रिया घरातून बाहेर निघत नाही त्यांच्यासाठी ही DJ पार्टी जी एन्जॉय केली. DJ पार्टीचा तसा खर्चही खूप जास्त असतो, परंतु हा खर्च म्हणजे काहीच नसून आपला आवाज याच्या थ्रू आम्हाला फ्रीमध्ये दिला, त्यामुळे या व्यासपीठाचा खूप खूप आभार. नॉर्मली आम्ही वर्किंग वुमन्स असताना रोज बाहेर जातोच, पण ज्या गृहिणी आहेत त्यांना स्पेशली आपला आवाज आपला सखी बाहेर मंच देते, बाहेर एन्जॉय करायला देते, ते खूप चांगलं आहे. आणि त्यानिमित्ताने त्यांना खूप साऱ्या गोष्टी नवीन शिकायला पण मिळतात. ही खूप चांगली गोष्ट घडते, त्यासाठी धन्यवाद. हा शो आम्ही खूप एन्जॉय केला. आपली सखीनं संगीता तरडे मॅमने ठेवलेला हा कार्यक्रम. सगळ्या गृहिणी खूप म्हणजे बिझी असतात ॲक्च्युली, त्या घरच्या प्रॉब्लेम्समधून कामामधून काही ज्या गृहिणी आहेत त्या येऊ शकत नाहीत, तर ह्या कार्यक्रमाला येऊन त्यांनी आनंद घेतला खूप. आणि आम्ही रॅम्प वॉकही केला. तर खरंच ह्या कार्यक्रमामध्ये येऊन खूप मस्त शोभा आली आणि खास करून महिलांमुळे हा कार्यक्रम अति उत्साह आला त्यांच्यामुळे. खरं तर व्हॅलेंटाईन हे फक्त बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडसाठी नसतं, एका मैत्रिणीसाठी पण असतं, महिलांसाठीही असतं. तर खरंच माझी मम्मी ह्याची सभासद आहे, तिच्यामुळे मला खूप इथे छान ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटता आला आणि खूप साऱ्या महिलांनाही ह्याचा आनंद लुटता आला. तर दरवर्षी तुम्ही असेच कार्यक्रम ठेवा. धन्यवाद. खरंच हा खूप छान वाटला कार्यक्रम. ज्या सखी कामातून घरकामातून ज्यांना वेळ भेटत नाही त्यांच्यासाठी कार्यक्रमातून खूप छान एन्जॉय केला बायकांनी महिलांनी खरंच. त्यामुळे मला इथे येऊन खूप आनंद झाला. सगळी घरातली कामं विसरून एक आनंद जो बायकांना पाहिजे असतो इथे भेटला. मी सेकंड टाईम हा इव्हेंट अटेंड केला. मला माझी मम्मी खूप मस्त मॉडर्नमध्ये दिसायला भेटली. ती घरी तर युज्युअली असे साडी वगैरे ड्रेस वगैरे असती, बट फर्स्ट टाईम तिला मॉडर्न लुकमध्ये बघून खूप आनंद झाला. थँक्यू सो मच आपला आवाज आपली सखी. ते असेच महिलांना चान्स देतात की घर सोडून देखील दुसरीकडे येऊन ते त्यांचा जो ब्युटी आहे त्यांची शॉर्टमध्ये वगैरे मी फर्स्ट टाईम पाहिलं. थँक्यू सो मच. असेच कार्यक्रम येत राहून द्या. थँक्यू. आज जो आपला आवाज आपली सखीने जो लेडीजसाठी खास DJ प्रोग्राम अरेंज केला होता तो खूप ऑसम होता आणि वी एन्जॉय इट व्हेरी मच अँड आय लाईक इट.